अरे झाबरू जात नाही का वावरात बाबा? एवढं मोठं पाणी आलं तर पाहिलं नाही का ते सोयाबीन कसं झालं? जाणं जाऊन पाहिलं जरासं. मागं पाणी यायच्या पहिले मी गेलतो तर ते सोंगाचं याच होतं, पिवळं पिवळं झालं. आता ते आलं ना सोंगाले. जाऊन पाहिलं बाबा वावरात. ते थ्रेशर बिशर सांगा लागते ना, जोडा बिडाची सोय लावा लागेल ना, नाही तर अजून गमावशील सोयाबीन. तुला तर माहित आहे तेलाचे भाव काय चालू आहेत. तर पाहिलं नाही काय मागच्या वर्षी किती भाव गेले आपल्या सोयाबीनचे तर. काय राजू बाबा आणि वाटतं वावरत दिसते का राजू तुम्हाला? जरा गावात धंदा बिंद्याचा पहा ना. माय लग्न करावं लागते ना वर्षी. कायच करावा या पोराचं काही समजत नाही मले. काय वावराच्या घरोघर सारा आहे ना, धंद्याचंच म्हणते निवड. काय मी त्याचं डोकं जाग्यावर आहे की नाही आहे तो. जाय होय पटकन वावरात जाय जाय, चक्कर मारून ये एखादा. हा जातो वावरात जातो जा. अरे बापा काय ऊन होती काय रे बापा, एवढी गरमी काय बाबा बाबा, ऊन तपून राहिली वरतून. येते वाटते डबल पाणी ऊन तपून. हा तोच रंग दिसून राहिला मला याचा. वावरात येऊन नाही पाहिला बा चालू पाण्यात तर सोयाबीन तर बाबा वाक्कच झालं. शेंगा तर सोकल्या याच्या पण वाक्कच आहे बाबा. याला ऊन पाहिजे पण आता हे आज तर लयच ऊन तपून असं वाटते पाणी येते वरतून. चला बा जातो आता घरी. गुड्याला सांगतो जरा सोयाबीन झोपलं म्हणून. जोड पाहायला सांगतो आता जोड भेटला पाहिजे धामा धुनीचा. नाही तर बस हे पाणी तर जोड काय ताल नाही तर ताडपत्र्या राका धुवून राहिला तर पाहिजे काय होते. अरे घाबरू आलाय का बा वावरातून? आता तर गेला होता तू, 10 मिनिटं तर नाही झाले. आलाय वाटते, दिली की आठ मले. नाही ना बा गेलतो ना बा वावरात. पाहिलं ना ते झुंज सोयाबीन काय झालं तो वाक्कच झालं सारं सोयाबीन. सोकल्या त्याच्या शेंगा आता पाणी नाही पाण्याच्या ना सारं वाना झाला त्याचा. आता ऊन पाहिजे ते लेन बस झालं मग ते सोकते मग आपण काढून घेऊ. तुम्ही जोड बीड पाहून ठेवा आता. आता या धामाधुमीत तुला जोड भेटून राहिला काय का बोलायला लावतो. धामाधूम आहे की काय होय सोयाबीन काढायची. एकामेकाच्या उरावर पडू राहिले मजुराच्या घरी जाऊन ते शेतकरी पाहिलं काय तुझे. मग का आता काय काय घरीच सोंगायला लावता बाबा. पहिले तर माणूस लग्न वर्षी लग्न करावं लागते ना. काय काय कलर बदलवतात ना. बरं बाबा जाऊन पाहतो त्या थ्रेशर आणि त्या बाईची इकडे आता काय म्हणतात तो पाहतो मग सांगतो तुले. त्या पोराचे ते लक्षण मला बरोबर नाही दिसून राहिले बाबा. आता एवढा म्हाताऱ्या वयात मला म्हणते ते थ्रेशर आणि जोड पा म्हणते, ताडपत्रीची सोय लावा म्हणते. जातो बाबा आता पाहतो काय आहे, मजबुरी आहे बाबा. काय मा एका मागे घरधनी येऊन पडू राहिले बा घरी. काय पाणी उघडलं तर जरा डोक्यावर टेन्शनच झालं. आता काय काय सोयाबीन याचं काढू की त्याचं काढू. आता कोण आलं बापा? एवढे मोठे जण येऊन राहिले. आता कोण आलं? हा काय म्हणतो बाई आहे घरी? काय करू राहिले? हो ना या या या. कसं येणं झालं बापा गरीबाच्या घरी. या या अंदर या. काही नाही बा, ते सोयाबीन सोंगाला येऊन पडलेला आहे ना इकडे. बायानी भेटून राहिला ना. मामा तो चला आपल्या पाठीवरच्या मजुराची इकडे जाऊन पहा आता काय म्हणतात तो. काय आहे मग लागते काय काही सोय? आपलं सोयाबीन आता उद्याच काढा लागते. बोललं ते करू झालं त्याच्यातले दाणे खाली पडून राहिले. काढा लागते ते उद्या पहा जमते काय तो. का बाजी तुम्ही एवढे लेट झाले, एवढा उशिरा घेऊन आले तुम्ही? तर असं लवकर यायला लागत होतं ना. आम्ही पहिलेच तर किती मोठे होके घेऊन ठेवले. 8 दिवस तर बुकिंग होईल बापा. सांगू नाही शकत तुम्हाला त्या 8 दिवसात होईन की नाही होईन. तर आता पाणी जर येऊन पडलं ना तर बस मग तर लयच होऊन जाईल. आता तू अशीच आपला पाठीवरचा मजूर असेल येईन बा लवकर. पाठीवरचा मजूर आहे आपल्या तो ते बस तू येई म्हणत नाही वाटते ना. राहू दे बा नको येऊ. अरे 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 असं नका बोलू. येतो मी येतोय तर लावतो मी सगळं 3-4 बाया पाठवून देईन तुमच्या इकडे. टेन्शन नका घेऊ तुम्ही. आता कुठं बरं वाटू राहिलं बा. पहिलेच तर ते माझ्या पोरगं मला सुचूनही देत ना, वावरात येत ना, काय काम नाही करत ते. काय रील आहेत राहते इंस्टाग्रामचे. काय मजा येते इंस्टाग्रामवर पप्पाला का काय ते वावरात मजा येते का अशी? हा झाबरू मी बाहेरून आलो रा का तरी तू मोबाईलच पाहून राहिला. गेलो तेव्हा मोबाईल पाहून राहिला. आताही मोबाईल पाहून राहिले का? ठेवून आले का खाली? तो मोबाईलच पाहता का नाही का दिवसभर? काय बाबा तुम्हाला का तेच दिसते का राजू? आता हाती घेतला काय मोबाईल? हा बरं काय झालं मग ते जोडाचं? सांगितलं की नाही की भेटला की नाही की बस फक्त तुमच्या पाठीवरचा मजूर करत राहता? असं नको बोलणार का? तो पाठीवरचा मजूर आहे म्हणून तो साऱ्या गोष्टी होऊन राहिल्या. उद्या मजूर तरी आपल्या वावरात नाही तर काहीच भेटत नव्हतं. तर गर्दनी पडून राहिलं नाही का व्यक्तीच्या घरी जाऊन. ठेव आता तो मोबाईल एक लवकर तिकडे. बरं बा तुम्ही म्हणता तसं. बरं मग आता थ्रेशर तर काय कसं मजूर तर सांगितला. आणि पाण्याचं वातावरण आहे ते गंजी झाका लागते ना. कधी का मोकळी ठेवता का भावा? ताडपत्र्या पाहिना आपल्या मागदार पडलेल्या असतील ते पाहिना. अरे वा झाबरू तू सांग आता माझं वय किती आहे काय आहे? हा जरासा तू पाय ना काय ती म्हणून मोबाईलच पाहतो. बरं थांबा पाहतो आता तुम्ही जरा बसा आराम करा. लय कामं केले तुम्ही. परत ते थ्रेशर तर काय झालं एवढं सांगा मला फक्त.
तो थ्रेशरवाला त्या गडी आहे ना रे, ना तिकडे जरा जाऊन पाय ना. हा पाचीवरचा मजूर आपला जरा घरच्या सारखा आहे म्हणून मी गेलतो. आता त्यानं माझ्या ऐकलं थ्रेशरवाला ते ऐकते चालताय मी चांगलं जाईल उद्या आहे म्हणून. बरं जातो. हा आता बुड्याने सांगितलं बाजू आता पाहा लागेल ना. हळंबाला सारे वखत झाले सोयाबीन निघते की नाही निघत. हळंबावाल्यालाच पाहा लागेल. थ्रेशरवाल्या पाशी ते नाही जमत. लाईना मशीन बंद आहेत तशी. अरे हा त्या माझ्या गळ्याजवळ किरकायाजवळ 2 मशीन आहेत का जवळ हळंबाच्या. गाडी आता घ्यायला लागेल ना फायदा. आणलं काय त्याला कॉल करतो. अरे परशात कुठं आहेस रे बाबा? आयला का दिसला नाही गावा का? एवढा सोयाबीनचा सीझन आणून राहिला काय? बोल रे बा झाबरू काय म्हणतो? काही नाही लेका आपली सोयाबीन आणलं लेका काळ्यावर. इकडे बुडा कातवून राहिला ना मायावर. तुम्ही बुडा म्हणते त्या गड्याची आहे म्हणते हळंबा तर सांग ना म्हणते लवकर. 2 आहेत ना त्याजवळ पाय ना आपल्याचं. तू इकडे वावरात आहे. आजची बवणी आहे मला की इथून सोडून नाही जात आहे. हे पोट्ट्यात बच्चे बनणार आहे. यायला जर बच्चे भेटलं नाही तर हे काढत नाही यायला बच्चे दिलं नाही. म्हटलं सुरुवात आहे पोट्टे हो. पहिलीच गंजी आहे. थांबा पहिलं माणूस काढा 1-2 गंज्या मग तू काय करायचं आहे पाहू म्हटलं. ये तू इकडे वावरात आहे लवकर. काय रे झाबरू आला भला लवकर आले का? भला कायचीच दिसून राहिला काय बात आहे? काही नाही ना रे बा. उद्या जोड पाहिला मला म्हणणं होतं की उद्याच्या उद्या सोयाबीन काढून टाका. कायले बा गंजीन तर ताळपत्रीचा आकात अजून. मग मी म्हटलं आपल्या घराचीच मशीन आहे म्हटलं दुसऱ्याच्या इकडे काढायला लागते म्हणून मला चला म्हटलं परच्याच्या इकडे जाऊन पा म्हटलं काय म्हणते तर 2 हळंबा आहे. आलं बा तुझ्या इकडे पाय म्हटलं जमत अशी उद्या तर चल लवकर पटकून काढून घेऊ. अरे झाबरू त्यासाठी काही विषय आहे का? आपल्याशी 2 मशीन आहे ना. आपली पहिल्या दिवशी एकच मशीन आली भाऊ रे घरी आहे. तू टेन्शन नको घेऊ उद्या काढू आपण तुझ्या. पण काय गोष्ट आलं का हे पोट्ट्या आहेत का नाही थ्रेशरवरचे काय ऐकत नाहीतले का? येईल का अर्धी पाजलं हे चालूच नाही होतले का? आता पाहिलं का ते किती आरामानं हात फिरून राहिले. पाहिलं का किती आरामानं काढून राहिले ते. त्याला दिलं नाही ना बच्चं पहिलं मशीन आहे म्हटलं बा काही झालं फाला तर. पण हे काही ऐकून नाही राहिले. आता आणायला सांगितलं त्याच्यासाठी बच्चे आता येतात ते जरासं काम फटाफटा करतात. अरे बघा तू काळजी नको करू. तू फक्त आपली उद्या गंजी काढ. उद्या सकाळी आपण मस्त बच्चा आणू याच्यासाठी. गंजी काढायच्या पहिले एक बच्चे देऊ एक गंजी काढल्यावर देऊ अशी लालू दाखवतो त्याला काही चकना बीत नाही असं सांग. गंजी काही लावून नाही मस्त सोंगाले माणसं आहे त्याच्यासोबत अजून 2-3 माणसं शिल्लकचे सांगतो. त्याला सांगतो डायरेक्ट काढून घ्या हळंब्या. हां ठीक आहे ना? हा काही वांधा नाही घाबरू. बस पोट्टे लालच सोडतो पाहिजे कशी येतात उद्या. लागेल तर पहिला नंबर तू यास बाकीचे राहू दिवस आले गंजे काय आहे तर आपल्या घरच्या काम आहे. मस्त 1 नंबर सोयाबीन जातो काढून बारीक चालली. हा मग उद्या तर नक्की ना वर्षा. आता जातो मी. ये तू उद्या. आता मस्त 8 वाजता येईन मी तुला आवाज द्यायला. तर वाट नको पाहिलं आणि फोनही नको करायला. रेडी राहायचं तिथं बाजारात. हा झाबरू तू काही काळजीच नको करू. तू फक्त बच्चे रेडी ठेव त्यासाठी पोट्टीसाठी. हा प्रेक्षक सोयाबीनच्या पार्ट 2 साठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा फॉलो करा आणि शेअर करा. चला येतो मग.